Good morning, everybody. Let's take another problem. A search coil having 2000 tons with area 1.5 centimeter square is placed in a magnetic field of 0.60 Tesla. The coil is moved rapidly out of the field in a time of 0.2 seconds. Calculate the induced EMF across the search coil. म्हणजे प्रॉब्लेममध्ये टन्स दिलेत. n इज इक्वल टू 2000. एरिया दिला आहे आपल्याला 1.5 सेंटीमीटर स्क्वेअर आणि त्यानंतर मॅग्नेटिक फील्ड दिलं आहे 0.60 टेस्ला आणि मूवमेंट ऑफ द कॉईल इज मेड रॅपिडली आउट ऑफ द फील्ड इन अ टाईम ऑफ 0.2 सेकंड. म्हणजे स्मॉल टी किती दिला 0.2 सेकंड. मग आता आपल्याला काय काढायचं आहे याच्यामध्ये पहिल्यांदा ते समजून. कॅल्क्युलेट द इंड्यूस EMF अक्रॉस द सर्च कॉईल. मग आता हे सर्च कॉईल 2000 टन्स म्हणजे एन कॅपिटल 2000, एरिया 1.5 सेंटीमीटर स्क्वेअर, मॅग्नेटिक फील्ड बी 0.60 टेस्ला. मग आपल्याला फॉर्म्युला E इज इक्वल टू एन इंटू d∅dt. आता फाय तर माहिती आहे आपल्याला, फाय इज इक्वल टू बी इंटू ए. सो एन डेरिव्हेटिव्ह ऑफ बी ए. मग यांची किंमत टाका. डेरिव्हेटिव्ह ऑफ बी ए, डेरिव्हेटिव्ह ऑफ बी ए म्हणजे आता इथं बी किती आहे 0.60, एरिया 1.5 कन्वर्ट करा सेंटीमीटरचा मीटरमध्ये 10⁻⁴ पॉवर येतो आणि आपल्याला जे टी दिला आहे तर तो 0.2 सेकंद दिला आहे. सो कॅल्क्युलेटिंग इट वी गेट E इज इक्वल टू 0.90 वोल्ट. Calculate the value of induced EMF between the ends of an axle of a railway carriage 1.75 meter long, traveling on level ground with a uniform velocity of 50 km per hour. The vertical component of Earth magnetic field is given to be 5 into 10⁻³ Tesla. So we want to find out the value of induced EMF कुठं between the ends of the axle of the railway carriage. आता याची लेंथ किती ॲक्सलची 1.75 मीटर म्हणजे एल दिला आहे आपल्याला. आता याच्यामध्ये त्याचं वेलॉसिटी जी आहे ती 50 km/h आहे आणि मॅग्नेटिक फील्ड व्हर्टिकल आहे आणि ती किती तर 5 into 10⁻³ टेस्ला. आता वेलॉसिटीचं कन्वर्जन करा km/h मीटर सेकंदमध्ये म्हणजे 50 इंटू किती 5/18 मीटर/सेकंद. सो यू गा मल्टिप्लाइड विथ 50 वी गेट 125/9 मीटर/सेकंद. आता आपल्याला व्ही माहिती झालेला आहे, बी माहिती आहे, एल माहिती आहे. मग EMF इंड्यूस काय सिंपल E इज इक्वल टू BLV. So here we will get by putting the values of B, L and V, that is 5 into 10⁻⁵ गुणिले 1.75 into 125/9. So the calculation provides us the answer 1.22 into 10⁻³ volt. किंवा 10⁻³ ला मिली म्हणतात, तो उत्तर येऊ शकते 1.22 millivolt. So EMF induced between the ends of the axle of the railway is 1.22 millivolt. Let us see the second problem. An EMF of 96 millivolt is induced in the winding of a coil when the current in a nearby coil is increasing at the rate of 1.20 ampere per second. What is the mutual inductance of the two coils? तर प्रश्नामध्ये आपल्याला काय काय दिलं आहे, EMF दिला आहे 96 मिलीवोल्ट. त्यानंतर हा 96 मिलीवोल्ट जो EMF इंड्यूस होतो कधी केव्हा when the current in the nearby coil is increasing at the speed or at the rate of 1.20 ampere per second. मग आता आपल्याला व्हॉट इज द म्युच्युअल इंडक्टन्स विचारला म्हणजे एम काढायची आपल्याला किंमत. म्हणजे आता इथं di/dt 1.20
ॲम्पियर पर सेकंद दिलेला आहे. तर फॉर्म्युला टाकून काढूया आपण किंमत. सो फॉर्म्युला इज ई इज इक्वल टू एम इंटू डी आय बाय डी टी. आता आपल्याला म्युच्युअल इंडक्टन्स काढायचा म्हणजे एम काढायचा म्हणजे एम इज इक्वल टू ई अपॉन डी आय बाय डी टी. सो पुट द व्हॅल्यूज ऑफ ई 96 इंटू 10⁻³ आणि डी आय बाय डी टीची 1.20. So the answer comes out to be 80 into 10⁻³ हेनरी. 10⁻³ म्हणजे मिली 80 मिली हेनरी आन्सर आलं आहे. Take next problem. The primary and the secondary coil of a transformer each have an inductance of 200 into 10⁻6 Henry. The mutual inductance between the windings is 4 into 10⁻6 Henry. What percentage of the flux from one coil reaches the other? So here we are using two coils, L1 and L2. Now here M is given, म्हणजे 2 इंच मिळून L1 इज इक्वल टू L2 इज इक्वल टू L इज इक्वल टू 200 इंटू 10⁻6 हेनरी. म्हणजे आता इथं प्रायमरी आणि सेकंडरी कॉइलमध्ये सांगितलं आहे की दोन्हीचंही इंडक्टन्स सेम आहे. सो वी विल टेक द व्हॅल्यूज L ॲज 200 इंटू 10⁻6 हेनरी. आता M दिलेला आहे, इट इज 4 इंटू 10⁻6. मग आता पर्सेंटेज आपल्याला काढायचं आहे ऑफ द फ्लक्स फ्रॉम वन कॉईल रिचेस द अदर, म्हणजे किती जाऊ शकते पहिल्या कॉईलमधून दुसऱ्या कॉईलमध्ये. सो हिअर इट इज 4 इंटू 10⁻6 अपॉन 200 इंटू 10⁻4 आणि या सगळ्या ब्रॅकेटमध्ये घेऊन गुणिले 100 म्हणजे टक्केवारीत काढायचं आहे. So the answer 10⁻6 get cancelled and we get 400 upon 200 म्हणजे 2%. 400 भागिले 200 म्हणजे भागाकार येतो 2. So 2% of the flux from one coil reaches the others. So this is the way of answering. One more problem. A resistance of 3 ohm is connected to the secondary coil of 60 turns of a transformer. Calculate the current म्हणजे peak value in the resistor if the primary has 1200 turns and is connected to 240 volt AC supply. Assume that all the magnetic flux in the primary coil passes through the secondary coil and that there are no other losses. म्हणजे आता हा आयडियल ट्रान्सफॉर्मरचा विचार केला गेला आहे. याच्यामध्ये रेझिस्टन्स जो कनेक्ट केलेला आहे 3 ओहमचा तो सेकंडरी कॉईलच्या आउटपुटला कनेक्ट केला आहे आणि सेकंडरी कॉईलचे टर्न्स किती आहेत 60. आणि आपल्याला कॅल्क्युलेट करायला काय लावलं करंट इन द रेझिस्टर. कधी ज्या वेळेस प्रायमरीचे नंबर ऑफ टर्न्स 1200 आहे आणि त्याचं कनेक्शन दिलेलं आहे 240 वोल्ट म्हणजे आपलं घरगुती सप्लाय जो आहे त्याप्रमाणे 240 वोल्ट दिलेले आहे. आता याच्यामध्ये ॲज्युम काय केलं आहे दॅट ऑल द मॅग्नेटिक फ्लक्स इन द प्रायमरी कॉईल पासेस थ्रू द सेकंड. म्हणजे प्रत्येक लाईन जी निघलेली आहे प्रायमरी कॉईलमधनं ती सगळी सेकंडरी कॉईलमधनं पास होते म्हणजे देअर इज नो लॉस ॲट ऑल. मग आता आपल्याला डेटा कलेक्ट करायचा आधी आपल्याला एक्सटर्नल रेझिस्टन्स दिला 3 ओहम म्हणजे R इज इक्वल टू 3 ओहम. आपल्याला NS म्हणजे सेकंडरी नंबर ऑफ टर्न्स कॉईलच्या 60. प्रायमरीचे NP म्हणजे 1200 आणि प्रायमरीला व्होल्टेज जे दिलं आहे ते दिलं आहे 240 वोल्ट. आता काढायचं आपल्याला ES IS. आता इक्वेशन फॉर ट्रान्सफॉर्मर काय आहे ES अपॉन EP इज इक्वल टू NS अपॉन NP. मग आता आपण हा फॉर्म्युला वापरू. आता ES काढायचा आधी. ES इज इक्वल टू NS अपॉन NP इंटू EP. मग NS किंमत 60 NP भागिले 1200
into 240, we get 12 volts. So ES is equal to 12 volt. आता राहिलं करंट. आता करंट जो आहे आपण एक 12 पुस्तकामध्ये 12.51 नंबरचं इक्वेशन दिलेलं आहे की ES अपॉन EP इज इक्वल टू NS अपॉन NP इज इक्वल टू IP अपॉन IS. मग आता आपल्याला हे माहिती आहे, परंतु आपल्याला सांगितलेलं आहे पीक व्हॅल्यू ऑफ करंट इन द रेजिस्टर, म्हणजे तिथं ओम्स लॉचा इक्वेशनचा वापर होऊ शकतो. मग तो फॉर्म्युला टाकूया आपण. द पीक व्हॅल्यू ऑफ द करंट in the resistor which is connected to the secondary coil of transformer is nothing but जसं V is equal to IR म्हणजे I is equal to V upon R, म्हणजे इथं काय येईल IS is equal to ES upon R. मग E किती आहे 12 आत्ता कॅल्क्युलेट केला. R आपल्याला माहिती आहे 3 आहे ओम. सो 12 डिवायडेड बाय 3 इज इक्वल टू 4 एम्पियर. In this way we calculate IS. Now one more problem we will take. A toroidal ring made from a bar of length 1 meter and diameter 1 centimeter is bent into a circle. It is wound tightly with 100 turns per centimeter. If the permeability of bar is equal to that of free space, then calculate the magnetic field inside the bar when the current circulating through the turns is 100 ampere. Also determine the self-inductance of the coil. आता याच्यामध्ये आपल्याला काय केलं, एक बार घेतला आहे ज्याची लांबी आहे 1 मीटर आणि जाडी आहे 1 सेंटीमीटर म्हणजे डायमीटर त्याचा, आणि त्याला बेंड करून आपण टॉरॉइडल रिंग म्हणजे आपली बांगडी टाईप बनवलं आहे रिंग. आता इट इज वाउंड टाईटली विथ द 100 टन्स पर सेंटीमीटर, म्हणजे ह्या बांगडीवर 100 टन्स पर सेंटीमीटर असे परमेबिलिटी ऑफ बार आणि फ्री स्पेस सारखीच आहे. आणि याच्यावरून आपल्याला कॅल्क्युलेट काय करायचं सांगितलं आहे, मॅग्नेटिक फील्ड कुठं इनसाइड द बार म्हणजे बांगडीच्या आतमध्ये, व्हॅन द करंट सर्क्युलेटिंग थ्रू द टर्न्स इज 100 एम्पियर, म्हणजे जे बांगडीवर आपण जे कॉइलिंग केलेलं आहे त्याच्यामधनं जो करंट फ्लो होतो तो 100 एम्पियर आहे. सो डिटरमाइन द सेल्फ इंडक्टन्स L. आता आपण एक्सप्रेशनमध्ये काढलेलं आहे की मॅग्नेटिक फील्ड ऑफ टॉरॉइड इज इक्वल टू μ0 NI अपॉन 2πr, कारण बांगडी म्हणल्यावर गोल सर्कल, मग त्याचं तुम्हाला हे माहीतच आहे 2πr सर्कम्फरन्स. सो पुटिंग द व्हॅल्यूज, आता B आपल्याला माहिती आहे मॅग्नेटिक फील्ड म्हणतो, त्याची किंमत किती आहे μ0 NI, त्याची किंमत टाका. μ0 किती आहे 4π × 10⁻⁷, कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. N आता तुम्हाला माहिती आहे की इट इज 10,000 इंटू करंट इज 100 एम्पियर्स 100. मग याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर आपल्याला मिळतं किती 12.56 इंटू 10⁻⁴. आता 10⁻⁵ मध्ये कन्वर्ट केलं तर टेस्लामध्ये होईल, तर 1.256 इन टेस्ला म्हणतो त्याला मॅग्नेटिक फील्डची व्हॅल्यू. आता इंडक्टन्स ऑफ सोलेनॉइड याचा आपण एक्सप्रेशनमध्ये फॉर्म्युला काढलेला आहे. L इज इक्वल टू μ0 N² L इंटू A. मग आता याचं उत्तर काय येईल, μ0ची किंमत माहिती आहे स्टँडर्ड 4π × 10⁻⁷. आता त्याच्यानंतर N² तुम्हाला माहिती आहे 10⁻⁴ आणि नंतर L1 आहे आणि A/r², एरिया ऑफ द सर्कल. सर्कल का म्हणतो, कारण टॉरॉइड गोल असतो, आत्ता सांगितलं बांगडीप्रमाणे. सो हेन्स पुटिंग दिस व्हॅल्यूज वी गेट द आन्सर ॲज 9.9996 इंटू 10⁻⁻3. मग आता 10⁻⁻3 म्हणजे मिली, 9.96चं राऊंड फिगर केलं तर 10 म्हणजे 10 मिली हेनरी.